मित्रहो जय भीम। बहुजन संघटकच्या सर्व रसिक प्रेक्षकांचं स्वागत करतो। मित्रहो, आज आपल्या ह्या पेजवर प्रमोदजी वाळके, जे वामनदादांच्या गीतांचे अभ्यासक आहेत, स्वतः कवी गझलकार आहेत, आणि आज खरं तर आपण 11व्या पाहुण्याला भेटत आहोत। वामनदादा कर्डकांच्या जयंतीचं हे शताब्दी वर्ष आपण विविध पद्धतीने साजरं करीत असताना बहुजन संघटक या पेजवर दादांच्या सानिध्यातले, दादांच्या संपर्कातले, दादांचे शिष्य, दादांचे अनुयायी, वामनदादांचे या सगळ्यांना एकत्रित, अर्थात एक एक करून रसिक प्रेक्षकांपर्यंत आणून त्यांची भेट घडवावी, त्यांच्याशी संवाद साधावा, या हेतून आपण ह्या मालिकेची सुरुवात केलेली आहे। वामनदादा समजून घेताना, गीत वामनाचे, गीत परिवर्तनाचे, अशा टायटलने आपण ही मालिका खरं तर सुरू केलेली आहे, ज्यामध्ये आपण दर बुधवारी एका पाहुण्याला भेटत असतो। आज आवर्जून आपल्यासोबत बहुजन संघटकच्या ह्या पेजवर वामनदादा कर्डकांना एका वेगळ्या शैलीनं, वेगळ्या अंगानं पाहणारे आणि लोकांपर्यंत याची स्पष्ट मांडणी करणारे की वामनदादा कर्डक हे केवळ गीतकार नाहीत, केवळ कवी नाहीत, तर ते गझलकार सुद्धा आहेत, एवढं बोलूनच नाही तर त्यांनी तशी मांडणी केलेली आहे। आपल्या सोबत आहेत प्रमोदजी वाळके। वाळके सर, जय भीम। जय भीम जय भीम जय भीम जय भीम। सर, तुमचं ह्या पेजवर अत्यंत मनापासून मी स्वागत करतो। आपण जवळपास 11वे पाहुणे आहात वामनदादांच्या, या वामनदादा कर्डकांच्या सहकार्यांच्या मालिकेतील आपण 11वे पाहुणे आहात। विविध लोकांशी, अर्थात शाहीर डी आर इंगळे असतील, शाहीर प्रताप सिंग बोदडे, गेल्या मालिकेमध्ये आपण रविचंद्र हडसणकर आणि मध्ये आपण प्रेमानंद गज्वी, हे त्यातील काही ठळक नावं जी मी आपल्याला सांगतो, यांच्याशी सुसंवाद साधला। अनेक अंगानं त्यांनी सुद्धा नवीन पैलू सांगितले। आपण दादांशी, दादांचं गाणं आपल्यापर्यंत आधी पोचलं की दादा पोचले, म्हणजे दादा व्यक्ती म्हणून आधी पोचले की गाणं दादा तुमच्यापर्यंत पोहोचण्याच्या आधी पोहोचलं होतं, याविषयी आपण बोला थोडंसं। बरोबर बरोबर। काही सांगण्याच्या आधी मी बहुजन संघटक या ग्रुपचे, संस्थेचे सर्व पदाधिकारी, विशेषतः आमचे मित्र राहुलजी आणि रमेशजी आराख यांचे विशेषतः आभार मानेल। कारण त्याचं कारण असं आहे की एक बोलण्याची आमच्यासारख्यांना संधीची गरज असते हे खरंच आहे, परंतु मी काय लिहितो, मी काय अभ्यास करतो, हे लोकांपुढे येण्यासाठीही अशी काही कार्यक्रमांची आवश्यकता असते। त्यासाठी बहुजन संघटक यांचेच मी संपूर्णतः आभारी आहे। दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हा जो प्रश्न आहे, या प्रश्नामध्ये दोन प्रश्न आहेत। एक आहे, आधी तुम्ही वामनदादांना भेटले की गाणं भेटलं, म्हणजे बरोबर, वामनदादा भेटले आहेत का, हा एक प्रश्न, की आधी गाणं भेटलं आहे, हा दुसरा प्रश्न आहे। हाँ, बरोबर बरोबर। तर या प्रश्नाचं उत्तर देताना मी एवढंच म्हणेल की वामनदादांची गाणी एक महाराष्ट्रामध्ये म्हण आहे बघा। हो, वामनदादांचं गा म्हणजे असं एकही महाराष्ट्रात गाव नाही जिथे वामनदादांचं नाव नाही, नाही बरोबर का? बरोबर बरोबर तर बरोबर। असं गाणं आज नाही, आज म्हण जरी प्रचलित झाली असेल हाँ, तरीही आम्ही जे तारुण्याच्या उंबरठ्यावर असतानाच आधी गाणं पोचलं असं मी म्हणेल। क्या बात है, क्या बात। वामनदादांचा चेहरा, वामनदादांचा फोटो सुद्धा आमच्याकडे आला नाही, त्या जमान्यात फोटोही नव्हते, क्या बात, परंतु वामनदादांचं गाणं आधी पोचलं, त्यांचे गाणे आम्ही गायचो। माझ्या घरी गायनाचा छंद होता, बरं। आम्ही बैठक करायचो दररोज, अशी वेगवेगळ्या हाँ, कवींची गाणे गायचो। झालं काय की मी औरंगाबादला मॅट्रिक केल्यानंतर 1970 ला आलो, आणि 1970 ला पासून बरेच वर्ष होतो, 7-8 वर्ष होतो औरंगाबादला। तर त्यावेळेस आमचे मभी चिटणीस हे प्राचार्य होते हो, मिलिंद कॉलेजचे, मिलिंद कॉलेजचे। बरोबर बरोबर। तर आमच्या क्लासेस सुटले
आणि वामनदादांचं गाणं आहे असं आम्हाला समजलं. हे साल जवळपास 71 च्या दरम्यानचं होत. क्या बात. तर पवनचक्कीकडे जाणारा महाविद्यालयाकडून जाणारा रोड, त्याला क्रॉस असा टी केलेला, छावणीकडे जाणारा रोड, बरोबर. त्या कॉर्नरवर एक आटा चक्की होती. आता आहे की नाही मला माहित नाही, आरगजी सांगतील आहे की काय, कारण ते मला वाटते नाही औरंगाबादलाच राहतात. नाही मी तर औरंगाबादला नाही सर. हा हा बोला. हा मी नाही मला बुलढाण्याला राहतो. समजलं म्हणून मी डायरेक्ट बोललो तुमच्याशी. तर हा छावणीकडे जाणाऱ्या त्या कॉर्नरला आटा चक्की होती, त्या बरोबर. ठिकाणी वामनदादांचं गायन आहे असं आम्हाला समजलं. आणि एका कवीला भेटण्याचा आनंद, त्यांच्याकडून गीत ऐकण्याचा आनंद फार वेगळा असतो. बरोबर आणि बरोबर. वामनदादा तर हे स्वतः गायक होते, त्याच्यामुळे त्यांचं गाणं हे एक आमच्यासाठी एक वेगळं एक रसायन घेऊन आलं होतं, बाबासाहेबांची बरोबर चळवळच घेऊन आली होती. बरोबर बरोबर. तर त्यांचं मी पहिल्यांदा जे गाणं ऐकलं त्यांच्या तोंडून ऐकलं, हो मग ते अनेक गाणे त्यांनी गायलेत. त्यांच्याबरोबर दोन कोरस होते, पोरं आणि एक ढोलकी वादक, असे तिघेच जण होते. वामनदादांनी गाणं सुरू केलं, अनेक गाणे गायले त्यांनी त्यावेळेस, परंतु मला दोन गाणे आठवतात त्यांचे. एक आहे, आस माझ्या मनाची कोमल कडी, फुल होऊन पडावी भीमाच्या गळी. हा बरोबर. दुसरं गाणं हे आहे, हा मासोळी बोले आपल्या पिलाला, ठेव बाळा तू खाली तळाला, हो दुनिया बघण्यास जाशील वरती, व्यर्थ व्यर्थ लागला अडकू न माझ्या. पडशील गळाला. हे ते गाणं होतं. बरोबर बरोबर. तर माझ्या मनात असे प्रश्न निर्माण झाले, त्यावेळेस त्यांच्याकडून ऐकलं, त्यांना काही पैसे मिळालेत त्या गाण्यावर. गाणं संपेपर्यंत आम्ही होतो. वामनदादांनी किती त्यांच्याकडे जमा झाले होते पैसे हे मी सांगू शकणार नाही, परंतु प्रत्येकाला एक कोरसला दिलेत, दोन्ही कोरसला वेगवेगळे, ढोलकी वादकाला पैसे दिले आणि त्यांच्याकडे केवळ 2 रुपये उरले होते. त्यांनी आम्हाला असं दाखवलं की ही आजची माझी कमाई आहे. आणि त्यावेळेस असं वाटून गेलं की क्या बात आहे, वामनदादा असे आहे. ती माझी त्यांच्याकडे म्हणजे त्यांच्याकडून ऐकण्याची, गाणं ऐकण्याची आणि त्यांना बघण्याची ही पहिली वेळ आहे. क्या बात. त्यावेळेस मी वामनदादांना काही भेटलो नाही, म्हणजे भेटता आलं नाही. आपण एक लहान मुलगा, ते एवढे मोठे कवी आहेत, गायक आहेत, ही एक थोडीशी भीती होती मनामध्ये. त्यावेळेस आमच्यामध्ये मोकळेपणा नव्हता असं आपण जे बोलतो आहोत तसं. बरोबर बरोबर. दुसरी भेट झाली वामनदादांची, अशीच झाली, गाण्याच्या हा स्वरूपातच भेट झाली, त्यांच्याकडून दुसरं गाणं ऐकलं. यासाठी आठवणी मी सांगत आहे काही की ते मला महत्वाच्या वाटतात. तुम्ही जो प्रश्न विचारला हो हो त्या प्रश्नाचं हे सगळं मी उत्तर सांगतो. एक प्रसंग असा होता, तिथे मिलिंद विज्ञान महाविद्यालयाचं हॉस्टेल आहे, हो त्या हॉस्टेलमध्ये वामनदादा येतात असं आम्हाला समजलं. म्हणजे पोरही पहा, आम्ही सगळेजण होतो, कुणी ना कुणीतरी कुणाला सांगत होते की अरे वामनदादा येणार आहे, चलायचं का गाणं ऐकायला. आम्हाला मनोरंजनाचं साधन तेच होत. त्यावेळेस आम्ही एक दोन तीन मुलं हा त्या मिलिंद सायन्स हॉस्टेलला गेलो. हा तिथे वामनदादा होते, वामनदादांच्या समोर मभी चिटणीस बसले होते. क्या बात है. आणि हा मभी चिटणीस बसले होते आणि आम्ही गेलो बसलो आता ऐकत. तर वामनदादांनी मभी चिटणीसांना एक गाणं म्हणून दाखवलं. हा हे गाणंही तुम्हाला सांगतो, मी गझलावर बोलत नाही, आलं नाही गाणं नाही सांगतो आपण. हा हा. तर ते गाणं असं होत की मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा, दोष दोष देऊ कुणा देऊ मी. कुणा सांगा दोष देऊ कुणा. त्यावेळेस ते संपूर्ण गीत मभी चिटणीसांनी एक काळजीपूर्वक ऐकलं आणि त्यांच्यात काही संवाद झाले. आता मला पुष्कळ वर्ष होऊन गेले, परंतु ह्या काही ठळक घटना मला आठवतात. तिसरी भेट झाली माझी,
त्याच्यानंतर तुम्हाला समजून येईल की माझे वामनदादांशी कसे संबंध डेव्हलप होत गेले. बर 1990 च्या दरम्यान मी तिथपर्यंत गझला लिहायला लागलो होतो. हो 90 च्या दरम्यान मला एक भाऊ पंचेभाई कवी माहीत असतील तुम्हाला, कदाचित बरोबर बरोबर हो मोठे कवी आहेत. हो त्यांनी सांगितलं, घरी आले होते माझ्या, त्यांनी सांगितलं की तुम्हाला वामनदादांना भेटायचं आहे, मी काय हो राहणार नाही जास्त दिवस. मी म्हटलं काय भाऊ, कशा काय काय कारण काय आहे, तर ते म्हणाले की वामनदादांना एका संमेलनाचा आपल्याला अध्यक्ष करायचा आहे, हो तो निरोप घेऊन तिथे जायचा आहे, त्यांचा होकार मिळवायचा आहे. मी म्हटलं आनंदाची गोष्ट आहे ती, वामनदादांना भेटणं म्हणजे आता तिथपर्यंत आम्ही सर्व्हिसला लागलो होतो आणि तशी बऱ्यापैकी समज आली होती कवितांची गझलांची वगैरे. मी गेलो तिथे, वामनदादांच्या पत्ता काढला वडाळ नाक्यावरचा, कसं जायचं ते जाणून घेतलं आणि त्यांना भेटायला गेलो. मला भेटलेत ते, मला भेटलेत. मी माझा परिचय दिला दादांना, मी म्हटलं प्रमोद वाळके, मी छोटासा कवी आहे, म्हटलं कविता वगैरे करतो मी. तर येण्याचं कारण विचारलं, मी कारण सांगितलं त्यांना. असं एक अर्धा पाऊण तास आम्ही गप्पा करत होतो तिथे. ती प्रत्यक्ष भेट बोलण्या चालण्यातून. त्यांनी म्हटलं आता मी घरी तर काही सोय नाही आहे, आपण बाहेर जेवायला जाऊ. तर मग आम्ही म्हटलं ठीक आहे दादा, बाहेर जेवायला जाऊ. त्यांना म्हटलं आता तुम्ही आहात इथे आहात, मी पैसे देतो. तर दादा म्हणाले की नाही वाळके, तुम्ही माझे पाहुणे आहात, आज मीच पैसे देतो. त्यांनी एका छोट्याशा हॉटेलमध्ये घेऊन गेले, जेवण आलं, आम्ही जेवायला लागलो आणि त्यांच्या डोक्यामध्ये एक रचना आली. हो त्यांनी काय केलं, इकडे तिकडे बघितलं, मला विचारलं की तुमच्याकडे पेपर आहे का म्हणे. तुम्ही म्हटलं दादा नाही माझ्याकडे पेपर, पेन तरी आहे ना म्हणे. तुम्ही म्हटलं पेन आहे माझ्याकडे, पेपर नाही ठेवत मी. तर ते म्हणाले तिथे बघा, त्या पुढे आहे ना सिगारेटचं खाली झालेलं पॉकेट पडलेलं आहे, ते घेऊन या. मी तसाच गेलो, पॉकेट घेऊन आलो. ते म्हणाले पॉकेट उघडा आणि त्याचा पेपर करा. मी तसं केलं आणि लिहा म्हणाले. मी सांगतो ते काय सांगावं, त्यांनी कुठली रचना सांगावी, ती रचना परत पूर्ण झाली की नाही मला काही कल्पना नाही आहे, दादांची त्याच्यानंतर भेट नाही. त्यांनी लिहिलं सांगितलं मला की मणी रणाची आगच आहे, हो रणगाड्यांची रांगच आहे. हो मणी रणाची आगच आहे, रणगाड्यांची रणगाड्या रांगच आहे, हे सांगितलं मला. एक हा मुखडा आहे, हे ध्रुवपद आहे, गझलच्या भाषेमध्ये सांगायचं तर हा मतला आहे. ला आहे बरोबर आणि हे गझल आहे असं मला कालांतराने समजलं. जेव्हा मी गझलचा अभ्यास करायला लागलो, वामनदादांचा अभ्यास करायला लागलो, त्यावेळेस मला ते समजलं. परंतु लेखनाची त्यांची पद्धत कशी होती हे आपण थोडस समजून घेण्याचा भाग आहे. हो त्यांच्या डोक्यात आलं की ते कुठूनही शोधायचे, पेन शोधायचे, पेपर शोधायचे आणि ते उतरवून काढायचे. ते पूर्ण कधी होईल हा भाग वेगळा आहे, परंतु त्यांच्या डोक्यात आलेलं ते विचारून काढायचे, ही लेखनाची त्यांची पद्धत होती. मला वाटते असे अनेक गीतांचं त्यांनी लेखन केलं असावं, बरोबर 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 अनेक गीतांचं लेखन केलं असावं असं मला वाटते. मला सर हाँ एक आता मी थोडस हे करतो की आपण दादांच्या पर्यंत कसे पोहोचलात. गाणं आपल्यापर्यंत आधी पोहोचलं होतं आणि दोन तीन भेटी आपण अत्यंत ठळकपणे या ठिकाणी सांगितल्या. आपण पुढचा प्रश्न घेऊया पण तो बरं तत्पूर्वी बरं मला श्रोत्यांना एक आवाहन करायचं आहे. खर तर मी माझ्या सुरुवातीलाच ते करत असतो ओघामध्ये ते राहून गेलं की करा हे करा. वर्ष दादा जन्मशताब्दी वर्ष आहे. बहुजन संघटकच्या सर्व रसिक श्रोत्यांना प्रेक्षकांना एक नम्र विनंती की आपण आपल्या लेवलवर विविध कार्यक्रमांचं आयोजन करून दादांची ही जन्मशताब्दी वर्ष साजरं करावं. एक जन्मशताब्दी वर्ष अथवा जयंतीचा कार्यक्रम हा शासकीय स्तरावर व्हावा, शासनाने त्यामध्ये सहभाग घ्यावा, शासनाच्या वतीनं जयंती साजरी व्हावी यासाठी तालुका ग्राम लेवलवर जिल्हा पातळीवर आपण निवेदनं द्यावीत.
दोन आणि तीन महाकवी बामनदादा कर्डक यांचं समग्र वाङ्मय प्रकाशित करणारे सागर जाधव जे यवतमाळला आहेत, त्यांनी आतापर्यंत चार खंड प्रकाशित केलेत. मला असं वाटतं जवळपास 1500 पेक्षा जास्त गाणी बाबनदादांची त्यांनी आतापर्यंत प्रकाशित केलेली आहेत. सागर जाधव अत्यंत महत्वपूर्ण कामगिरी करत आहेत. तर रसिक श्रोत्यांनी, प्रेक्षकांनी, वाचकांनी, दादांवर प्रेम करणाऱ्या माणसांनी हे खंड आवर्जून वाचावेत, विकत घ्यावेत. सागर जाधव, प्राध्यापक सागर जाधव यांचा एक नंबर आवर्जून आम्ही आपल्यासाठी देत आहोत. जर आपण नोंदवू शकत असाल तर नोंदवून घ्या, 9822 7298 12, 98 22 72 98 12 हा त्यांचा क्रमांक आहे. आपण त्यांच्याशी संपर्क साधू शकता, परंतु आवर्जून हे खंड वाचावेत अशी बहुजन संघटकच्या वतीनं आपल्याला विनंती करण्यात येत आहे. हा वाळके सर, अत्यंत हाँ बोल। महत्वपूर्ण आपण दिली आपली भेट, दादांशी भेट आणि ठळक गोष्टी आपण सांगितल्यात. आता मला पुढचा थेट प्रश्न असा आहे जो आपल्याशी संबंधित आहे की दादांच्या गाण्यात गझल आहे हा प्रकार आहे असं केव्हा आणि कोणती गाणी वाचल्यानंतर आपल्याला प्रकर्षाने जाणवलं की अरे ही तर गझल आहे, त्यातील काही ठळक गाणी किंवा आपल्याला ते केव्हा वाटलं, बोला थोडंसं त्याविषयी. हो, हा एक महत्वाचा प्रश्न आहे तुमचा। मला चांगला वाटला हा प्रश्न विचारला, तर कारण दादांची गझल माझ्या लक्षात येण्याचे कारण मी सांगणार आहे। परंतु आधीच्या प्रश्नामध्ये उत्तर देताना मी असं म्हटलं की मी तारुण्याच्या उंबरठ्यावर असतानाच गाणे गात होतो, अनेक गाणे त्यांचे गात होतो आम्ही। म्हणजे आपण परंतु गायन पुढे सुद्धा करत पुढे होतो. ऐका, त्यांचा जेव्हा मी भेट घेतली वामनदादांची हो इथे वडाळ नाक्याला जाऊन, हो त्याच्यानंतर वामनदादांचे वेगळा एक साहित्य मिळवण्याच्या अंगाने, गाणे मिळवण्याच्या अंगाने मी थोडेसे प्रयत्न केलेले आहेत। त्यावेळेस गझल आहे की काय आहे हे मला माहीत नव्हतं। हो परंतु आम्ही त्या काळामध्ये 26 वर्ष असताना अशा त्यांच्या म्हणजे गाणे गायचो आम्ही, गुणगुणायचो आम्ही की आली भल्या पहाटे गेली भल्या पहाटे, जनता तिनेच जागी केली भल्या पहाटे, हा किंवा अनेकांनी गायलेलं होतं त्यावेळेस हे भीमा तुझ्या मताचे जर 5 लोक असते, तलवारीचे बरोबर तयांच्या न्यारेच टोक असते, हे गाणे आम्ही गायचो बरं का। बरोबर एखादी घरी घरीच गायचो, आम्ही काही कार्यक्रम वगैरे करत नसू कारण गायनाचा अंक माझ्याकडे नाही, परंतु गात असू घरी भीमा तुझ्या मताचे जर 5 लोक असते, हे आम्हाला खूप आवडायचं गाणं। बरोबर मी गझला लिहायला लागल्यानंतर माझा पहिला कविता संग्रह प्रकाशित झाला आणि त्या ठिकाणी मी गझला लिहिल्या, 2-3-4 गझला आहेत त्या ठिकाणी। गझलचा एक छंदी आहे, गझलचं शास्त्र समजून घेण्यासाठी मी भाऊ पंचभाईंशी गाठभेट घेतली, त्यांनी गझल कशी लिहिली जाते हे मला समजावून सांगितलं। ही गझल लिहिण्याची प्रोसेस कशी सुरू झाली माझी, मी गझलकार असल्याशिवाय वामनदादांची गझल आहे की नाही हे मी सांगू शकणार नाही, हाँ कारण बरोबर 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 गझलमध्ये जे असते ते काही नियम आहेत गझलचे, त्याच्यात बरोबर रदीफ शास्त्र कसा आहे। येतो, काफिया कसा येतो, यतीर काय म्हणतात त्याला, हे आणखी अलामत का म्हणजे काय आहे, हे सगळं अलामत माहीत काय असायला आहे? पाहिजे नाही का। तर असं गझल लिहिता बरोबर लिहिता, मी स्वतः गझल लिहिता लिहिता त्याचा अभ्यासही सुरू केला बरं का, आणि बरोबर माधवराव पगडीजींचं गालिबचे गालिब उर्दू उर्दू म्हणजे गालिबची गझल असं एक पुस्तक आहे, ते अनुवादित आहे बरोबर मिर्झा गालिब नावाचं। त्याच्यानंतर बरोबर हाँ आनंद कुमार आडेंचं छंदशास्त्रावर असलेलं पुस्तक माझ्या हाती लागलं, त्याचा अभ्यास ओ केला, आणि तसे माझे गालिब आवडते शायर बरं का, गझलकार, तर माधवराव पगडींजी झालं किंवा आणखी आनंद कुमार आगडे झालं। एक 2002 साली गझल विशेषांक निघाला होता आकंठचा, तो घेतला मी आणि मी बरोबर जसा जसा अभ्यास करायला लागलो तसं तसे गझल मला उलगडत गेली,
आणि नंतर लक्षात बरं आलं माझ्या की वामनदादा एक गझल लिहू शक म्हणजे इतका मोठा कवी आहे, तर त्यांनी गझला लिहिल्या असतील का असा मला प्रश्न पडला. आणि त्याचा मग शोध घ्यायला सुरुवात केली. मला पाठ म्हणजे माहीत असलेली गाणं, भीमा तुझ्या मताचे दर पाच लोक असते, मग त्याच्यापासून माझा शोध सुरू झाला. भीमा तुझ्या मताचे दर पाच लोक असते, मग त्याचे छंद शोधायचे, त्याच्या मात्रा शोधायच्या. अलामत, रदीप, काफिया, यती त्यांनी सांभाळली का हे शोधायचं. तर मला असं लक्षात आलं की वामनदादांनी तर या गाण्यामध्ये सगळं सांभाळलेलं आहे, तर मग त्यांची गझल का असू नये, ही गझलच आहे. बरोबर. ते अभ्यासातून सगळं समजत गेलं त्यांच्या. मग मला एक माझ्या जीवनामध्ये म्हणा तशी वामनदादा जाण्याची जी बातमी आहे ती मला फार माझ्यावर फार परिणाम करून गेली. आणि मी सांगितलं अनेकांना की भीमा तुझ्या मताचे हे पाच लोक असते ही गझल आहे, मी प्राध्यापक नाही, तुम्ही प्राध्यापक आहात. प्राध्यापक मित्र होते सगळे माझे, पुष्कळ मित्र आहेत माझे प्राध्यापक. त्यांना मी सांगता झालो की बाबा असं असं आहे, त्यांची गझल आहे, तुम्ही गझलचा त्यांचा अभ्यास करा आणि गझलचं हे करा. म्हणजे साहित्याच्या क्षेत्रामध्ये गझल हा आपल्या तुम्ही आणा वामनदादांची गझल असं मी सांगत होतो. जिथे जिथे जात होतो, कार्यक्रमाला जात होतो, त्या ठिकाणी वामनदादांचे काही गझलेचे शेर द्विपदी मी सांगत होतो की ही गझल आहे वामनदादांची. परंतु त्याकडे कुणी लक्ष दिलं नाही. आणि मग मी 2008 साली आमचे मित्र आहेत संजय मोहोळ औरंगाबादला, हो संगीतकार आहे, त्यांनी वामनदादांच्या नावाचं संमेलन घेतलं होतं, वामनदादा कर्डक साहित्य संमेलनाचं. त्यात त्यांनी स्मरणिका काढली होती. त्या स्मरणिकेमध्ये मी वामनदादांची ही गझल आहे असा पहिल्यांदा लेख लिहिला. आणि त्या लेखाच्या अनुषंगाने डॉक्टर यशवंत मनोहर सरांकडे जेवढे काही त्यांचे गीत संग्रह होते, छोटे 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 10-12 गीत संग्रह मी माझ्याकडे घेऊन आलो, त्याचा मी स्टडी केला, गझला निवडून काढल्यात. आणि गझलकार आहेत, पहिले गझलकार आहेत, आंबेडकरवादी गझलकार आहेत, हो त्याच मला त्या लेखाचं मला टायटलच होतं माझं की वामनदादा कर्डक आंबेडकरवादी गझलेचा आरंभ बिंदू क्या बात है. असा हे लेख लिहिला 2008 साली. आणि मराठी साहित्याबरोबरच आंबेडकरवादी साहित्यांना सुद्धा सांगितलेलं आहे की ही गझल आंबेडकरवादी आहे वामनदादांची, आणि त्याचा तुम्ही थोडासा अभ्यास करावा, समीक्षा करावी, शोधून काढाव्या. बरोबर बरोबर बरोबर. अशा पद्धतीचा लेख लिहिला आणि तो प्रकाशितही केला त्या स्मरणिकेमध्ये. तेव्हापासून मी वामनदादांच्या गझलांवर खऱ्या अर्थानं काम करायला लागलो. एक साधारण 2008 पासून यशवंत मनोहरांकडून जी पुस्तक आपण मिळवली होती तर त्यामध्ये संशोधन केलं, एक साधारण किती गझला आपल्याला सापडल्या, अंदाजे काकडा किती गझला आपल्याला सापडल्या त्याच्यामध्ये? नाही, पहिला जो संग्रह झाला प्रकाशित झाला तो वामन निंबाळकरांनी केला होता दादांचा, हो आणि तो 1972 साली केला होता. त्यामध्ये गझला होत्या फक्त, वाटचाल नावाचा, वाटचाल हो ना, त्यामध्ये गझल हा प्रकार होता का केवळ? हो, गझला आहे, 5-6-7 गझला मला तिथे मिळाल्या. ओके, वेगवेगळ्या पद्धतीच्या. त्याच्यानंतर वामनाचं गाणं असं एक पुस्तक आहे, गीत संग्रह आहे, हे 7-8 गीत संग्रह त्याच्यातून शोधून काढल्या. तोपर्यंत आमचे सन्मित्र सागर जाधव हो यांनी अथक मेहनतीनं ते 4-2 खंड प्रकाशित केले होते वामनदादांच्या गीतांचे. बरोबर, आता 4 झाले ते. हा, आता 4 झाले, 4ही आहेत माझ्याकडे. परंतु 2 खंड हे माझ्यासाठी मोठी उपलब्धी झालेली ती. आणि पहिला जो लेख लिहिला मी त्या पहिल्या लेखाला एक 7-8 छंदच मी शोधून काढले, त्याचे जास्त छंद नव्हते.
आणि ते छंद घेऊनच मी त्यांच्या गझलांचं विश्लेषण केलेलं आहे. ते छंद नंतर सांगेल तुमचा दुसरं, परंतु हाँ अशा रीतीनं ते त्यांच्या गझलांचा प्रवास मी सुरू केला, संशोधन सुरू केलं आणि आज हाँ तुमच्या हाँ हाँ समोर वामनदादांची गझल आहे. बरोबर बरोबर. मला एक, आपण बोलूया त्या गझला किती, तर मला एक आपल्याकडून ऐकायला आवडेल की दादा, जसं आपण तुम्ही मी जाणतो की हा रदीफ आहे, हा काफी आहे, उला मिसरा साने मिसरा अलामत गझलेमध्ये सांभाळावी लागते वगैरे, आपल्याला हे सगळं शास्त्र माहीत आहे. हो दादा हे शास्त्र दादा डोक्यात घेऊन लिहित होते की त्यांनी ते लिहून टाकलंय, आता हे गझल आहे का काय हे तुम्ही पाहत बसा. यापैकी आपल्याला काय वाटतं, म्हणजे दादानी ठरवून गझल लिहिली होती का की लिहिलं आणि नंतर आता आपण शोध घेतो की अरे ही तर गझल आहे, पण दादांच्या हे लक्षात नव्हतं की ही गझल आहे, नेमकं काय तुम्हाला काय वाटतं? त्याचं एक हे सांगतो मी, त्याचं कारण सांगतो. दादांना माहित होतं हा हे गझल आहे, क्या बात है. त्याचे असे सांगतो मी या विषयी, या प्रश्नाविषयी तुम्ही असं सांगू शकेल की त्यांच्या जीवनाचं गाणं हे सकतन त्यांचं आहे, छोटस आहे पण चांगलं आहे. रविचंद्रन सरकारांनी ते लिहिलेलं आहे. माझ्या हाती पडलं, तिथे मी ते हो पूर्ण वाचून काढलं, एक वेळ वाचलं, दोन वेळ वाचलं, त्याच्यावर मार्किंग केली. तर त्या ठिकाणी त्यांनी असं लिहिलेलं आहे, ते हरसनकरांनी प्रकाशित केलेलं आहे, शब्दांकन केलेलं आहे त्याचं. हो तेच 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 बरोबर तर बरोबर. त्यामध्ये असं लिहिलं की मी काव्यशास्त्राच्या चौकटी मोडल्या. हो तिथं वाक्य आहे, काव्यशास्त्राच्या चौकटी मोडल्या. उर्दू शास्त्राचाही हाँ अभ्यास केलेला आहे त्याने. तर गोष्ट हो अशी आहे की उर्दू शास्त्राचा ज्या वेळेस काव्यशास्त्रामध्ये, मराठी काव्यशास्त्रामध्ये गझलेचा उल्लेख नसेलही, परंतु उर्दू हो शास्त्रामध्ये, उर्दू काव्यशास्त्रामध्ये गझलेचा उल्लेख असणं अपरिहार्य आहे. कारण उर्दूनी गझल बिल्कुल पहिल्यांदा बिल्कुल बिल्कुल आणलेली आहे, नंतर कविता वगैरे आली असेल. बरोबर उर्दूचा मोठा इतिहास आहे. बरोबर बरोबर तर हे हो अभ्यासत असताना दादांच्या सहवासात, किंवा दादा ज्यांच्या सहवासात आले, ते अब्दुल रब चाऊस वगैरे त्यांच्याशी हे होते, मैत्रीचे संबंध होते त्यांचे. तर त्या मैत्रीतून, त्यांच्या गायनातून अनेक त्यांच्या गझल, म्हणजे उर्दू गझल गायक किंवा कव्वाल गायक, कव्वाल, उर्दू कव्वाल, त्यांच्या सहवासात होते ना, ते त्यांचे गझलं ऐकत होते. तर साहजिकच आहे, माझ्यासारख्या कवीला जर गझल लिहावीशी वाटते, तर वामनदादांच्या सारख्या महाकवीला गझल लिहावीशी वाटणं स्वाभाविक आहे. हा एक प्रश्न. दुसरी गोष्ट अशी आहे की बाबासाहेबांनी जेव्हा म्हणजे राजीनामा दिला मंत्रिपदाचा, 2000 म्हणजे 1951 साली सप्टेंबरला, त्याच्यानंतर ते सभा करत करत कानपूर ते मुंबई पर्यंत येत होते. त्या सभेमधून 40 गावला एक सभा होती त्यांची, आणि 40 गावाला वामनदादा गेले होते. तांत्रिक अडचण असावी बहुधा. वामनदादांच्या गायन, म्हणजे वामनदादांनी असं सांगितलं, आपले बाबासाहेबांच्या भाषणापूर्वी त्यांचं गायन गायन लेवलला झालं होतं. वामनदादांनी त्या सभेपूर्वी केलेल्या शासनाला गायनामध्ये, ही 51 ची गोष्ट सांगतो तुम्हाला, प्रत्यक्ष निवेदन 15 नोव्हेंबर द्या. 51 ला 40 गावाला बाबासाहेबांची सभा हा होती, बोला ती घटना आहे. तर त्या बोला ठिकाणी बोला बोला. वामनदादांनी असं म्हटलं होतं की आता मी तुमच्या समोर एक गझल गात आहे. क्या बात है. 51 ला तुमच्या समोर मी एक गझल गात आहे, असं वामनदादा म्हणाले. आता ह्याचा पुरावा देताना इसका मतलब मी है एवढं कि सांगेन. बोला बोला. इसका कि ते जाणीवपूर्वक गझल अभ्यासत होते आणि गझल त्यांना कळत होती. हो, उर्दू काव्यशास्त्राचा गझल अभ्यास त्यांना करताना, उर्दू शास्त्राचा अभ्यास करताना त्यांना गझल कळलेली होती. रदीफ म्हणजे क्या काय, बात काफिया है. म्हणजे काय, हे त्यांना कळलं होतं. याचा पुरावा म्हणून ते 51 ला बरोबर. गायलेली गझल आहे. ती गझलचे हा एक दोन कोणतेही ओळी त्याविषयी मतला मी बोला. सांगतो तुम्हाला.
अरे बोला अगदी, बोला एक बोला मिनिट, इच्छा। हाँ 51 साली जी गझल गायली त्या गझलेचा एक मथला सांगतो तुम्हाला, म्हणजे मथळा सांगतो. बरोबर बरोबर आली न कधी ही कीव तुला, हो। ह्या भोळ्या जीवाला चढताना. बघा कसं आहे, आली न तुला ही कीव कधी, ह्या भोळ्या हाँ जीवाला चढताना. दिसला का कधी हा जीव तुला, प्रेमाच्या हाँ फुलाहून ढळताना. ही त्यांनी क्या गझल बात तिथे है। पेश केली. गा गाल लगा गा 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 इतका नाही नाही अवघड त्याचं त्याचं उत्तर वेगळं होतं। शास्त्र आहे, त्याचं वेगळं शास्त्र आहे, त्याचं वेगळं बरं शास्त्र बरं आहे. बरं मी ते ओके कुठल्या ओके याच्यामध्ये मात्रारुक्तामध्ये गझल लिहिलेली आहे. ओके ओके मग त्याला गागा लगा मध्ये नाही मोजता येणार। हा बरोबर बरोबर मात्रारुक्तामध्ये गझल लिहिली दादा. जशी छंदांमध्ये अक्षरगण वृत्तामध्ये गझल लिहित होते, तशी मात्रारुक्तांमध्ये गझल आहेत त्यांच्या. क्या बात है। आली न तुला ही किव कधी, ह्या भोळ्या जीवाला चढताना. दिसला का कधी हा जीव तुला, प्रेमाच्या फुलाहून ढळताना. ही ओ मात्रावृत्तातील गझल वनहरिणी वृत्तामध्ये आहे. वनहरिणी क्या वनहरिणी, बात है। वनहरिणी एकूण मात्रा त्याच्या ओ 32 आहेत ओ ओ ओ आणि 8-8 चे चार हाँ खंड पडतात, गण पडतात, अशी ती हाँ गझल आहे. आणि दादांनी शेवटपर्यंत वृत्त सांभाळले या गाण्यात। दादांनी शेवटपर्यंत वृत्त सांभाळले। सांभाळलेला आहे, वृत्त सांभाळलेला आहे शेवटपर्यंत. ती माझ्याकडे उपलब्ध आहे गझल. क्या बात है क्या बात। हाँ हो ना हो ना तर हो ना ते बरोबर आता हे बरोबर कुणी सांगितलं, ही मुलाखत घेतलेली आहे बाबा बोराडे यांनी. प्राध्यापक बाबा हो। बोराडे यांनी मुलाखत घेतलेली आहे दादांची. त्या मुलाखतीतून हा भाग आमच्या हाँ निदर्शनास आला. वाह तर ही क्या आमचे, बात म्हणूनच आम्ही काय सांगतो की वामन दादांनी है। हाँ गझला लिहिल्या. मी आता पुढचा उल्लेख करतो तुम्हाला, ते महत्वाचं आहे फार. वामन दादांनी गझल बोला जर बोला गायली असेल 51 ला, तर हाँ ही गझल आहे असं 51 लाच लिहून काही म्हणत नाही, जेव्हाच्या तेव्हा काही लिहिता येत नाही गझल. तर नक्कीच वाह ते 51च्या आधी गझल लिहिले आहेत असा त्याचा अर्थ होतो. हो बरोबर बरोबर म्हणजेच वामन दादा गीतांबरोबर गझलही लिहित होते आणि ती गझल 1950 पासून लिहित होते, अशी एक आमची भगिनी आहे डॉक्टर प्रतिभाताई बरोबर वाघमारे खोब्रागडे म्हणून, त्यांनी सिद्ध केलेलं आहे. बरोबर त्यांचं ओहो एक पुस्तकच येत आहे क्या आता, बात है। ते वामन दादांच्या गझलांचे हाँ सौंदर्य विश्व नावाचं पुस्तक येत आहे वाह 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 आणि क्या त्याच्यात ही सगळी त्यांनी मांडणी केलेली आहे. बात है। काय नाव तुझं त्या डॉक्टर मॅडमचं नाव प्रतिभाताई सांगा एकदा पुन्हा। खोब्रागडे, डॉक्टर प्रतिभाताई वाघमारे खोब्रागडे. बरोबर बरोबर त्यांना जे आपल्या पेजवर कधीतरी बोलाव केली सुद्धा। हाँ आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांनी महाराष्ट्रामध्ये पहिली हाँ पीएचडी वामन दादांवर केलेली आहे. क्या बात है क्या बात है हाँ वाह हे असे अशा भाग आहेत ते. ओके तर ओके 1950 पासून नंतर मग आम्ही सुरुवात बरोबर केली शोध संशोधनाला. माझं अजूनही संशोधन संपत नाही, लक्षात घ्या. 10-12 वर्षापासून मी वामन दादांच्या गझला शोधतो ओहो आहे. मला अजूनही पुरे, म्हणजे हाँ मला जे पाहिजे आहे गझल, इतक्या गझला अजूनही मिळालेल्या नाही. ओहो दादांचा गझल संग्रह बरोबर मी बरोबर प्रकाशित करायला, संपादित करायला हाँ सागर जाधव यांचा फार मोठा हातभार लागलेला आहे. हाँ ओहो क्या त्यांच्या बात है। खंडांचं प्रकाशन, पहिला हाँ खंडाला प्रकाश मी होतो, स्वतः होतो. त्यांनी वामन बरोबर दादांचं चरित्र काव्य लिहिलं होतं, त्या चरित्र ओ काव्याच्या पहिल्यांदा प्रकाशनाला खंडांच्या मी आधी होतो. हाँ खंड प्रकाशित करण्याच्या आधी, त्याच्यानंतर खंड आधी प्रकाशित आधी झाले त्यांच्याकडून मी रीतसर परमिशन घेतली आणि ओ मी गझल संशोधनाला सुरुवात केली. मला संपादित करावं असं वाटलं त्यांचं गझल संग्रह आणि दोन खंडांमधून ओ बरोबर बरोबर आणि
मनोहर सरांकडून आणलेल्या 10-12 पुस्तकांमधून 86 गजला मी शोधून काढल्या ज्या की वृत्तामध्ये आहेत. 86 गजला, 86, आणि त्यांचं गजला संग्रहांचं, गजलांचं संपादन केलं, त्याला नाव दिलं संग्राम पीटक. संग्राम पीटक उपलब्ध आहे. 2012 साली हे गजल संग्रह प्रकाशित केला आणि तेव्हापासून माझं पुन्हा काम सुरू झालं. त्या कामात अजूनही मी आहे. मला याच्या पुढे जाऊन असं म्हणायचं आहे की माधवराव गायकवाडांनी जर वामनदादांची गीत रचना संग्रहित करून ठेवली नसती, सागर जाधवांनी वामनदादांच्या गीतांचे खंड काढले नसते, प्रकाशित केले नसते, तर मी त्यांच्या गजलांवर संशोधनच केलं नसतं, करू शकलो नसतो. बरोबर बरोबर बरोबर. आज मला मोठा म्हणजे एक आपण स्वाभिमान म्हणून या गोष्टीचा खूप चांगलं वाटते, समाधान वाटतं या गोष्टीचं की वामनदादांची गजल मी आंबेडकरवादी साहित्यिकांपर्यंत आणि मराठी गजलकारांपर्यंतही पोहोचवलेली आहे. मी संग्राम पीठकचं मुखपृष्ठ दाखवत आहे ज्या ठिकाणी वामनदादांच्या गजला आहेत ते हे पुस्तक आहे संग्राम पीठक. आणि त्याखाली असं एक लिहिलेलं आहे छोट्या अक्षरामध्ये की वामनदादांच्या गजल, वामनदादांचा गजल संग्रह भाग एक. प्रचलित छंदांपैकी पहिल्या म्हणजे एक पहिला छंद आहे देवप्रिया नावाचा. देवप्रिया हो, वामनदादांनी गजल लिहिली कि पाहिले ना जे कधी ते आज आम्ही पाहतो, जात असता माऊलीची लाज आम्ही पाहतो. ही ती गजल आहे पहा. त्यात पुढे लिहिलेलं आहे पाहिले ना जे कधी ते आज आम्ही पाहतो, जात असता माऊलीची लाज आम्ही पाहतो. ते शेवट करतात संपला वामन तयाचे गीत आता संपले, संपलेल्या गायनाचा साज आम्ही पाहतो. गजल पूर्ण आहे माझ्याकडे, पण अधिक सांगता यावं यासाठी एक मतला आणि एखादी दुसरा शेर असं मी तुम्हाला सांगेन. दुसरं छंद आहे वियत गंगा. मी याचा लगाक्रम सांगत नाही, लगावली सांगत नाही, त्याच्यात वेळ जाईल म्हणून डायरेक्ट मी गजल सांगतोय. गजल कशी आहे ती त्या छंदामध्ये. वियत गंगा नावाचं वृत्त आहे. भिकारी होऊन दारी तुझ्या मी दान मागावे, दिनांच्या चाकरीसाठी तुझे इमान मागावे. उपाशी जीव जे कोटी तयांची भूक भागावी, अशांसाठी तुझ्याकडचे भीमाचे ज्ञान मागावे. तुझी निष्ठा तुझे जीवन तुझी श्रद्धा भीमावरची, नसावी नाटकी वामन खरे बलिदान मागावे. अशी एक गजल आहे. पुढची गजल आहे आनंद कंद या छंदामध्ये आहे. आनंद कंद. आली भल्या पहाटी गेली भल्या पहाटी, जनता तिनेच जागी केली भल्या पहाटी. झोपेत विश्व सारे असता भल्या पहाटी, बुद्धा समान क्रांती झाली भल्या पहाटी. त्याच्यानंतरचा वृत्त आहे भुजंग प्रयात. भुजंग प्रयात मधलं ही गजल बघा कशी आहे. विचारू कशाला कसा भीम होता, विचारू कशाला कसा भीम होता, खरा भारताचा सखा भीम होता. अशी ही गजल लिहिली आहे. त्याच्यानंतरची गजल अशी आहे स्त्रग्विनी छंदामध्ये आहे. हे मी जे सांगतो ते प्रचलित छंद आहेत मराठीमध्ये वापरले जाणारे. स्त्रग्विनी
गौतमाचा लळा मीच व्हावे आता, गौतमाचा मळा मीच व्हावे आता, माणसांच्या मनी टवटवी यावया, टवटवीची कळा मीच व्हावे आता। त्याच्यानंतर आहे विद्युलता, विद्युलता मधील ही एक गजल बघा, माझ्यात भीम माझा राहील का आता, गाणे तथागताचे गाईल का आता, माझ्या मनात माझा भीम राहिला तरी, लोकात भीम माझा राहील का आता। त्याच्यानंतर आहे कलावती, कलावती छंदातही खूप सारे गजलकार गजल गजला लिहितात। वामन दादांनी गजल लिहिली कलावती छंदात, जुनाट जात म्हणे कोठला नवा भारत, पुराच्या पाण्यामध्ये वाहिला नवा भारत, पुसते पोर कुणी काय हो नवा भारत, कडेल काय कधी गाईला नवा भारत। त्याच्यानंतरच आहे मेनका, मेनका छंद, कल्याण छंदामध्ये गजला त्यांनी लिहिलेल्या आहेत, रसना छंदामध्ये गजला लिहिलेल्या आहेत। मी रचना छंदामधील ही रचना बघा कशी आहे, माझ्या भीमा परीच मी आभाड फाडतो, काळी असेल ती कृती खेचून काढतो, माझ्या भीमा परीच मी फरमान काढतो, काळी असेल ती कृती मातीत गाढतो। एक प्रचलित छंदांचं एक छंदाचे उदाहरण देऊन मी प्रचलित छंद काही वामनदादांनी स्वतः छंद निर्माण केलेत, लगावली निर्माण केली, तेही मी तुम्हाला सांगणार आहे। शासंक साशंक नावाचं एक वृत्त आहे मराठीत, फारसं कुणी वापरत नाही, त्याच्या त्या वृत्तामध्ये गजला लिहित नाहीत। साशंक वृत्त, तो भीम जसा लढला तो लोक लढा लढवा, जा ठाई ठाई जा माणूस नवा घडवा, हा उंच पदी आहे तो नीच पदी आहे, या नीच प्रणालीला जा सुळावरी चढवा। अशा पद्धतीची गजल त्याने लिहिली। काही गजला नवीन प्रयोग केलेले आहेत त्यांनी गजलांमध्ये, आणखी गजलांचे नवीन प्रयोग करणं हे जे क्रिएटिव्ह गजलकार असतात, नवनिर्मितीचा ज्यांना छंद असतो, असे गजलकार काही नव्या छंदात गजला लिहू पाहतात, लिहितात। अशा 8 छंदामध्ये वामनदादांनी गजला लिहिलेल्या आहेत, त्या गजलांना मी नावं दिलेली आहेत। ती नावं जी आहेत पालीच्या शब्दकोशांमधून शोधून ती नावं दिलेली आहेत। त्यापैकी काही वृत्तांचं मी तुम्हाला उदाहरणासहित, ज्या वृत्तांना ज्या रचनाला नावं दिलीत ती नावं मी सांगतो आहे। एका गजलला, एका रचनेला, दादांच्या प्रयोगशील रचनेला संपदा असे नाव दिलेले आहे। संपदा नाव, ते लंबी बहर आहे त्याची, मोठी गजल आहे ती, त्याची जी रचना आहे मोठ्या बहर मध्ये आहे, वृत्तामध्ये आहे ती, तुम्हाला आम्हाला माहित आहे तीच रचना आहे। जन्मले ज्या कुळी भीमराया, कथा ऐका आता त्या कुळाची,
लाविले रोपटे जे विमाने खुंटली हाँ वाढ त्यांच्या मुळाची. हो प्रचलित छंदांच्या यादीमध्ये ही लगावली बसत नाही रागजी. हो त्याच्यामुळे मला असे जे वृत्तांमध्ये बसत नाहीत, प्रचलित छंदांच्या वृत्तामध्ये ज्या रचना बसत नाहीत त्यांना मी नावं दिलेली आहेत. त्याच्यापैकी पहिली ही. हो ते असं म्हणतात पुढे, शिक्षणाची सीढी ही चढावी, मूळ हो जीवनात क्रांती घडावी, हो हेच ती आज खाली आम्हाला, काय आशा करावी फळाची. क्या बात हे है. वामनदादा लिहितात. हाँ. दुसरा प्रयोग केला त्यांनी, नवा प्रयोग, त्याला विनया असं नाव केलं. विनया, त्याचं प्रत्येक छंदाचं विश्लेषण मी केलेलं आहे. हो ते पुस्तक उपलब्ध मी करून देईल तुम्हाला, कुणाला पाहिजे तर ते तुम्ही बरोबर. अभ्यास करू शकता त्याचा. विनया एक मध्यम स्वरूपाची ही बहर आहे, खूप लहान नाही, खूप मोठी नाही. लेखनी भीमाची देखणीच होती, कारण खरी ती लेखनीच होती. बरोबर. वामन दादा काय लिहितात लक्षात घ्या. घातकी रूढीचे शिर छेदणारी, घातकी रूढीचे शिर छेदणारी गौतमाची भाला फेकणीच होती. ओहो वा वा वा. त्याच्यानंतरची रचना आहे, नवीन नवीन प्रयोगातील सगळ्या मी रचना सांगत आहे. एका रचनेला त्यांच्या रमाई असं नाव दिलं. रमाई, हो जुने सारे सारे गाडले भीमाने, हा ताट अमृताचे वाढले भीमाने, जुलमी चाकरीचे आणि भाकरीचे कृष्ण पामराचे ताडले भीमाने. अशी ती रचना आहे. त्यातलं एक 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 त्या दोन ओळी यातल्या सांगा. तिजोरीत वाटे पाडले भीमाने, त्या दोन ओळी सांगा एकदा. माझ्याकडे जी रचना उपलब्ध आहे ती त्याची आहेत. आणखी दोन शेर माझ्याकडे उपलब्ध आहेत सध्या. बरोबर. ठीक ठीक. गुलामांची बेडी तोडली भीमाने, हो रूढी रांगळ्यांची झोडली भीमाने, बरोबर बरोबर. इथे माणसाला हीन लेखणारे हा ग्रंथ जुने जाडे सारे सारे जाडे काढले भीमाने. काढले भीमाने. हा हा इथे माणसाला हीन लेखणारे ग्रंथ जाडे जाडे फाडले भीमाने आहे. सॉरी, वा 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 फाडले भीमाने. वा. एका छंदाला मी उत्कर्ष यती ह्या नाव दिलेलं आहे. उत्कर्ष यती हो बोला बोला. ती गझल पहा कशी आहे. भूमी ही भीमाची घेरू नकारे, हा इथे बेदली ही पेरू नकारे, क्या बात है. इथे नांदता आहे भले भारताचे, भले तेच सारे चोरू नकारे. आहा करुणा कुणाची तुळवून पायी, करुणा कुणाची तुळवून पायी, अशा क्रूरतेने मारू नकारे. हा आपण एक एक नियम इथं पाळलेला दिसतो. आपण काफियामध्ये जी सूट घेतो, काफियामध्ये आपण जी सवलत घेतो, सूट घेतो, ती दिसते मारू नका चोरू नका नाही, वगैरे वगैरे. त्याचं एक असं आहे, त्याचं कारण असं आहे की हा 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 उर्दू छंदांमध्ये हा बहु बहुस्वरीय काफिया, बहुस्वरीय बरोबर काफिया वापरण्याची एक पद्धत आहे. बरोबर बरोबर. मी आधी सांगितलं तुम्हाला की वामन दादांनी उर्दू काव्यशास्त्राचा अभ्यास केला होता. क्या बात है. त्या उर्दू काव्यशास्त्राच्या अनुषंगाने वामन दादांनी जी गझल लिहिली आहे ती मराठी हाँ छंदशास्त्रानुसार लिहिलेली नाही. ओहो क्या बात है. त्यांची जी गझल आलेली आहे ती उच्चारानुगामी आहे. उच्चाराच्या ओहो पद्धतीनुसार त्यांच्या मात्रा ठरवल्या तरच क्या वामन बात है. दादांची गझल ही गझल वाटते. ओहो वा वा. म्हणजे उच्चारी वजनात मध्ये वामन दादांनी गझला लिहिलेल्या आहेत. आणि ही पद्धत वामन दादांनी जे उचललेली आहे गझल लेखनाची ती उर्दू मधून उचललेली आहे. वा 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 वा. छान छान. खर आणि तर हे तशाच आपलं पद्धतीने संशोधन आहे.
आपण ज्या पद्धतीने वामन दादाची एका वेगळ्या अंगाने मांडणी करत आहात गझलकार म्हणून, हे रूप खरं तर वामन दादांकडे कवी म्हणून गीतकार म्हणून पाहणारे या एका वेगळ्या पैलूकडे त्यांनी पाहिलं पाहिजे, जे आपण मांडत आहात की म्हणजे काही फक्त सारस्वतांनी त्याचा काही ठेका घेतलेला नाही, सदाशिवपेठी लोकांनीच फक्त काही गझल लिहावी असंही काही नाही, तर आम्ही आमचा विचार जो क्रांतीचा आहे परिवर्तनाचा आहे हा मांडताना सुद्धा गझल हे एक शास्त्र आहे दॅट्स ऑल, आणि ते दादांनी विशेषत अभ्यास पूर्णपणे ते मांडलंय. म्हणजे मला जी शंका होती मी आप मी मला जी शंका होती आणि आपल्याला प्रश्न केला होता की दादा ठरवून लिहित होते की सहज लिहित होते किंवा मग नंतर तुम्ही पाहत बसा ही गझल आहे का काय, आणि आम्ही त्याला गझल म्हणायला लागलो, तसं नाहीये. तर आपण तो माझा गैरसमज दूर केला, अनेक प्रेक्षकांचाही कदाचित झाला असावा की दादांनी हे सहज लिहिलेलं नाही, तर दादांनी उर्दू शास्त्राचा उर्दू गझल शास्त्राचा अभ्यास केलेला आहे आणि त्यानुसारच गझल त्यांनी मांडलेली आहे. खूप चांगली माहिती आपण दिली, काही अनेक छंदांचीही माहिती दिली. मला आणखी असं विचारावं असं वाटेल की केवळ दादांच्या गझलांचा स्वतंत्र संग्रह आलाय काय, म्हणजे जे आपण संपादित केला हा संग्राम पिटक, तर आणखी त्यामध्ये ऍड करून एक स्वतंत्र गझल संग्रह येऊ शकतो काय किंवा येणार आहे काय? तो एक प्रश्न असा आहे जे पहा, मला जे ज्या प्रश्नांना तोंड द्यावं लागलं ते काही प्रश्नांची चर्चा मला हे सांगा की आता 9:05 झालेले आहेत, हो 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 मला आणखी किती वेळ तुम्ही देताय याच्यावरती अवलंबून आहे. मी सगळं सांगतो बोला सर, तुम्हाला. अजून 10-15 मिनिटं बोला आपण आपण म्हणजे वेळ घेऊ, नियमाच्या बरं बाहेर बरं, जाऊन वेळ ठीक घेऊ, आहे ठीक दहा आहे पंधरा ठीक आहे मिनिटं ठीक बोला. आहे. तुमच्या प्रश्नाचं एक थोडस म्हणजे एक दोन शब्द मला सांगा. हाँ, मला असं म्हणायचंय संग्राम पिटक आलं ज्यामध्ये आपण कदाचित 84 गझला वगैरे आल्यात आणि आपलं संशोधन सुरू आहे, आपण म्हणता की सातत्यानं आपण शोध घेत आहात, सागर जाधवांचे खंड आता मदतीला आहेत, तर आपण आणखी एखादा स्पेशली वामन दादांचा गझल संग्रह संपादित कराल काय आणखी या व्यतिरिक्त हो, ते येऊ? आहे, प्रयोजन हा आहे, ते हा मी ते प्रयोजन म्हणतो असं ते. आहे. हा काय आहे अरगजी, की गोष्ट अशी आहे की मी फेसबुकवर अशी एक पोस्ट टाकली होती आधी 2008 हा की ज्यांच्याकडे वामन दादांच्या रचना उपलब्ध असतील हा त्यांनी मला ते उपलब्ध करून द्या, म्हणजे मला त्यांची पूर्णतः गझल आणण्याचं सोय होईल माझी. बरोबर परंतु बरोबर त्यावेळेस कुणीही दखल घेतली नाही, म्हणून मी तुम्हाला सांगतो की हो सागर जाधव आणि माधवराव गायकवाडांनी जे संपादित केलेल्या त्यांच्या गझल रचना आहेत, जे गीत रचना आहेत, हो खंड आहेत, त्या खंडातून दोन खंडातून जेवढ्या मिळाल्या तेवढा पहिला संग्रह झाला माझा. आणि बरोबर बरोबर त्याच्यामध्ये स्पेस स्पेस असा देऊन ठेवलेला आहे की हा हा भाग पहिला आहे. बरोबर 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 मला जेवढ्या गझला मिळतील, आता मी सागर जाधवांना वरच टोटली अवलंबून आहे, बरोबर बरोबर त्यांनी खंड प्रकाशित केले ते माझ्याकडे देतात, हो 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 ते माझ्याकडे देताना पैशाचीही फिकीर करत नाही, कारण मी संशोधन करतो. बरोबर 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 मला आणखी सांगायला हे आवडेल हा की वामन दादांवर आता 3 अंगाने अभ्यास करत आहोत आम्ही. एक, मी गझलवर अभ्यास करत आहे, संशोधन करत बरोबर आहे, ज्या गझला मिळतील त्याच्यावर मी लिहित आहे, हो त्यांची गझल वेगवेगळ्या अंगाने मी मांडत आहे, अनेक लेख मी लिहिलेले आहेत. सागर जाधव गीतरचनेवर नेहमी चांगलं बोलतात बरोबर बरोबर आणि वामन दादांच्या रचनांना संगीत देऊन ते वेगळ्या पद्धतीनं गायन करणारे संगीत तज्ज्ञ हो आपले संजय मोहोड सर आहेत. बरोबर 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 म्हणजे बरोबर वामन दादांचा अभ्यास 3 अंगाने होतो आहे, एक संगीताच्या माध्यमातून, हो एक गीतांच्या गझलकार माध्यमातून, गीतांमध्ये काय आहे नेमकं हे सागर जाधवांनी अनेक त्यांच्या व्याख्यानामध्ये सांगितलेलं आहे, हो आणि मी गझलांच्या अंगाने जात आहे. बरोबर बरोबर माझं तर स्पष्ट म्हणणं असं आहे हाँ की ज्यांना
बाबासाहेबांची चळवळ समजून घ्यायची असेल हो, त्यांनी वामनदादांच्या गीतरचना वाचाव्यात. ओहो क्या बात है, वाह वाह वाह, आणि हाँ दुसरी गोष्ट मी सांगतो की ज्या अर्थी मी असं म्हणतो की वामनदादांनी 1950 पासून गझल लिहिली हाँ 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 त्याच्या पुढे जाऊ मी असं सांगतो तुम्हाला. यावेळेस आता अभ्यासकही असतील, मला वाटते मला ऐकत असतील काही लोक. ऐकत असतील किंवा ऐकणार आहेत, कारण हा हे नंतर तर यूट्यूबला वगैरे भी जात. वामनदादांनी जी गझल लिहिलेली आहे ती सुरेश भटांच्या आधी लिहिलेली आहे. क्या बात है वाह, काय सुरेश भटांनी म्हणजे, गझल लेखनाची प्रोसेस 55-56 पासून केलेली आहे, सुरू सुरू केलेली आहे. हाँ, वामनदादांनी गझल लिहिण्याची हे प्रोसेस 50 पासून सुरू केली. क्या बात है, हे एक क्या बात. बात है, हो, वामनदादांनी गझल लिहिली ती बाबासाहेबांची चळवळ घेऊन घेतली लिहिलेली आहे. हो, आणि मराठी गझल इतिहासामध्ये, मी इतिहास हा शब्द वापरतो, मराठी गझलच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा आधुनिक गझल लिहिणारे कवी जर कोणी असतील, गझलकार कोणी असतील, तर ते वामनदादा आहेत. क्या बात है, क्या बात है, वाह वाह वाह, हाँ मराठीमध्ये, मराठी गझलांमध्ये आधुनिकतेचा उच्चार करणारे दादा पहिले गझलकार ठरतात. क्या बात है, त्यांनी प्रेमावरच्या गझला लिहिल्या नाहीत नहीं, किंवा लिहिल्याच नाही असंही नाही. 1951 साली जे गझल गाऊन दाखवली ती प्रेमावरची गझल होती, कोणती परंतु ती, त्यांच्या मांडण्याची पद्धत वेगळी आहे. हो, इश्कामध्ये ना याच्यामध्ये शृंगारामध्ये वामनदादा कधीच अडकले नाही. बरोबर, आणि आली न तुला ही किव कधी ह्या भोड्या जीवाला छळताना, हे काही हाँ शृंगारिक गझल नाही आहे. नाही है, शक्यच नाही, हा शक्य नाही आहे ते. बरोबर त्याच्यामुळे बरोबर, आधुनिक गझलकार पहिले गझलकार ठरतात वामनदादा, आणि आंबेडकरवादी साहित्यामध्ये पहिले गझलकार ठरतात वामनदादा. क्या बात है, क्या बात है, वाह वाह मी वाह, तर त्यांना आंबेडकरवादी गझलेचे जनक म्हणून लोकांपुढे मांडलेले आहेत. खूप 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 सुंदर, आणि त्याचे पुरावे वामनदादा कर्डकांच्या कार्यभूमीमध्ये म्हणा, नाशिकमध्ये मी पहिलं गझल संमेलन घेतलं ओहो ते आंबेडकरवादी गझल वेद संमेलन आहे. हाँ, ते शरद शेजवळ नाशिकचे, शरद शेजवळ त्यांच्या सहकार्याने घेतलं. ओहो आणि दुसरं गझल संमेलन घेतलं मुंबईला हाँ, आंबेडकर भवनामध्ये. क्या बात है, ह्या दोनही गझलांचा मध्यम म्हणजे काय म्हणतात त्याला, मध्यभागी असणारा स्वर वामनदादा हे हाँ होते. क्या बात है, क्या बात है, क्या बात है, आणि त्याचा बरोबर, पहिल्या गझल संमेलनाचा पुरावा हा आहे, आंबेडकरवादी गझल वेद मी संपादित केलेला आहे. क्या बात है, आणि सुंदर सुंदर, त्यांच्या छंदांचं जे पुस्तक काढलेलं आहे मी संशोधित करून, ते वामनदादा कर्डक आंबेडकरवादी गझलेचा आकृतीबंध असं त्या पुस्तकाचं नाव आहे. वा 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 वा. मला आणखी एक प्रश्न असा विचारायचा आहे, बाय द वे आपण त्या गझल संमेलनांविषयी बोलले म्हणून, सर हे जन्मशताब्दी वर्ष आहे, आपल्या मनात असं हा काही चालू आहे का की या वर्षी गझल संमेलन झालं पाहिजे, शताब्दी वर्षाच्या निमित्तानं आंबेडकरवादी गझल संमेलन महाकवी वामनदादा कर्डकांच्या नावे जे असेल असं गझल संमेलन वगैरे आपल्या डोक्यात आहे का? म्हणजे मला असं वाटतं की ते आपल्या, माझे प्रयत्न सुरू हाँ आहेत, हाँ हाँ परंतु हाँ त्या प्रयत्नांना अजून यश आलेलं नाही. येईल येईल येईल, माझी भरून इच्छा आहे कुणीतरी पुढे यावं बरं, आणि वामनदादांच्या नावाने आंबेडकरवादी गझल, हाँ वाटल तर वामनदादांची गझल असं संमेलनाचं नाव द्यावं आणि हो, वामनदादांच्या गझलांचं संमेलन घ्यावं. बरोबर बरोबर बरोबर, माझी आपल्याला सुरुवातीपासूनची वामनदादांच्या विषयीची मांडणी आहे की हो, समीक्षकांनी पुढे यावं
बरोबर लेखकांनी पुढे यावं, गझलच्या अभ्यासकांनी पुढे यावं. बरोबर बरोबर आणि मी सांगतो अरगजी की त्यांच्या गझलांमध्ये, त्यांच्या गीतांमध्ये इतक्या हाँ सुंदर सुंदर प्रतिमा आणले आलेल्या आहेत की त्या बरोबर प्रतिमांचा स्वतंत्रपणे अभ्यास होणं गरजेचं आहे. ओहो ओहो क्या बात त्यांच्या गझलमधील जी भाषा शैली आहे त्या हाँ हाँ भाषा शैलीवर कुणीतरी काम करावं वाह असे वाह काही वाह उल्लेख झालेले आहेत हो ना प्रतिभाताईंच्या पुस्तकामध्ये. हो परंतु काय असते, एखादी शैलीवर लिहिणं किंवा प्रतिमावर लिहिणं हा एक बरोबर लेखाचा विषय नाही, बरोबर हा एक पुस्तकाचा संशोधनाचा विषय आहे. चखंडाचा विषय तो बरोबर बरोबर मोठा विषय तो बरं, दुसरी गोष्ट अशी आहे की वामनदादांच्या गझलेचे सौंदर्य शास्त्र सुद्धा निर्माण झाले पाहिजे असं मी म्हणेल. क्या बात है क्या बात है याचे वाह कारण असे आहे की आता हाँ मी एकटा करू शकत नाही ना, मी एक धागा घेऊन चाललो, एक बाग घेऊन चाललो, कुणीतरी असे बरोबर पुढे आले, मला शैलीवर लिहायचं आहे किंवा भाषेवर लिहायचं आहे. त्यांनी ग्रामीण भाषेतील बोली भाषेमधील इतक्या सुंदर सुंदर प्रतिमा त्यांच्या आहेत की सर्वांगाने ते गझल लोकांपर्यंत जायला पाहिजे एवढी माझी इच्छा आहे. बरोबर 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 आणि सर अशी मांडणी करणं स्वतंत्रपणे शक्य नसलं तरी गझल संमेलनातून ते करता येतं याच्यावर माझा विश्वास आहे. वा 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 बरोबर बरोबर निश्चित सर आणि त्या गझल जन्मशताब्दीमध्ये हे काम व्हावं, हो कुणीतरी येऊन काम करावं असं मला वाटतं. बरोबर सर खूप म्हणजे अत्यंत पोट तिडकीनं आणि मनापासून आपलं काम सुरू आहे. दादांचे खरं तर गाणी गाणारी अनेक गायक लोक आहेत महाराष्ट्रभर आहेत. गाण्यावर अभ्यास करणारे खूप आहेत परंतु दादा एक गझलकार आहेत आणि गझलांविषयी सातत्यानं नवीन नवीन शोध लावून नवे काही पायंडा सरळ सरळ दादांच्या नावे आपण जो उल्लेख करत आहात की भटांच्याही पूर्वी सुरेश भटांच्याही आधी दादांनी गझल लिहिली ही मांडणी अत्यंत अभ्यासपूर्ण आणि ससंदर्भ आपण लोकांना लोकांपर्यंत पोहोचवली. दादांच्या भाषा शैलीतील सौंदर्य शास्त्र दादांनी वापरलेले प्रतिमा प्रतीक यावर सुद्धा संशोधन व्हावं तोही एक खूप सुंदर भाग. यासह आपण अनेक विषय खूप मनापासून मांडलेत. मला रसिक प्रेक्षकांना सांगावं असं वाटतं की एक असा माणूस जो MTNL ला पूर्णवेळ नोकरीला असताना संशोधनासाठी अभ्यासासाठी साहित्य प्रेमासाठी 8 वर्षापूर्वी स्वेच्छानिवृत्ती घेऊन साहित्यामध्ये काम करतो आहे अर्थात ते प्रमोद जी वाळके आहेत. रसिक प्रेक्षकांनी याची नोंद घेतली पाहिजे याचं जाणीव भान ठेवलं पाहिजे. आपण खूप मोठ्या माणसाशी संवाद साधत आहोत त्यांना ऐकत आहोत. मला असं वाटतं अजूनही खूप वेळ आपण बोलू शकतो थोड्याशा वेळेच्याही मर्यादा आहेत. दादांच्या गझल संग्रहाचं म्हणजे संपादित त्यांनी केलंय संग्राम पिटक नावाने आणि अजूनही काम सुरू आहे ते संपत नाही असं म्हणतात. मला असं वाटतं कदाचित वेगळ्या भागात आपल्याला परत त्यांना बोलून ऐकावं लागेल. तरीही शेवटचे 1-2 मिनिट वाळके जी आपण काय सांगाल रसिक प्रेक्षकांना या निमित्तानं 2 मिनिट आपण बोलूया शेवटचं काही बोला आपण. मी एका ठिकाणी वामन या म्हणजे आंबेडकरवादी गझलवेद माझ्या संपादनामध्ये हाँ मी वामनदादांवर लिहिलेला आहे. हाँ काय असते, लेखन वेगळं असते, बोलणं वेगळं असते. बरोबर वामनदादा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जसं बोलण्याची गरज आहे तसं हो लेखनाचीही गरज आहे. बिलकुल परंतु लिखाण माझ्या गरज दृष्टिकोनातून जे वामनदादा पुढे आलेले आहेत, एक 7-8 ओळीत मध्ये मांडलेली आहे, ती फक्त वाचून हाँ दाखवतो. मला तुम्ही परमिट करा. बिलकुल बिल्कुल बिल्कुल वाचा वाचा सर प्लीज. वामन कसं आहे बघा. आता वामन दादांना मी हो वामनच तिथे वामन म्हणून लिहिलेलं आहे. वामन कसं आहे, हो असा हा वामन हाँ औरंगाबादच्या मिलिंद महाविद्यालयासमोरील छावणीत जाणाऱ्या रस्त्याच्या कडेला संध्याकाळी संवादिनीला सोबत घेऊन ढोलकीच्या तालावर आस हो माझ्या मनाची कोमल कडी फुल होऊन पडावी भीमाच्या गळी म्हणत जवळच असलेल्या आटा चक्कीतील पीठ हाँ आसवांनी भिजविणारा ओहो असा हा वामन. क्या बात है
मिलिंद विज्ञान महाविद्यालयाच्या वसतिगृहात प्राचार्य डॉक्टर मवी चिटणीस सरांजवळ मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा, दोष देऊ कुणा सांगा दोष देऊ कुणा असा मनातील कल्लोळ व्यक्त करणारा असा हा वामन। बरोबर बरोबर बरोबर। नागसेन वनातील मिलिंद महाविद्यालयाच्या पटांगणावर किसन खरातांच्या साक्षीने घरतेच भीमाचे आज इथे मायेचा उभारा देईल तुला, दिसताच उपाशी पोट तुझे मोत्याचा चारा देईल तुला। क्या बात है। असे विद्यार्थ्यांना आश्वासन देणारा असा हवामन। नाशिकला कुसुमाग्रजांच्या उपस्थितीत झालेल्या लेखक वाचक मेळाव्यात गोदातीरी पडला परी लढला सैनिक माझा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा असे जाणीवपूर्वक सांगणारा असा हा वामन। क्या बात है। गझलकार सुरेश भटांना त्यांच्या गझलेतून येणाऱ्या चुकीच्या रदीप काफियांविषयी त्यांना जाणीव करून देणारा क्या बात है। असा हा वामन। वाह वाह वाह। नाशिकच्या नाशिकच्या वडाळ नाक्यावरील चौथऱ्यावर ऊन वारा पावसा धाराचे पांघरून अंगावर घेणारा आणि शिनल्या भागल्या जीवाचा थकवा घालविण्यासाठी थोडी विश्रांती घेणारा असा हा वामन असा हा वामन। 15 मे 2004 ला काळाच्या पडद्याआड गेला, चीर निद्रिस्त झाला। 2007 मध्ये वामन दादांच्या गीत रचनेतून मला गझलकार वामन दादा कर्डक गवसला आणि अथक प्रयत्नातून वामन दादांच्या गझलांचा संग्रह संग्राम पीठक या नावाने 12 साली लोकार्पित केलेला आहे। मला जाणवलेला वामन दादा असा आहे, गझलांमधून जाणवला, त्यांच्या कवितांमधून जाणवला, त्यांच्या गीतांमधून जाणवला। मला एवढंच म्हणायचं आहे की ज्या पद्धतीनं वामन दादांचं काम मी करत आहे तसे कुणीतरी यावेत, काम करावेत, अजून बरच काम बाकी आहे, क्या बात है, क्या बरच बात है। काम। जसं जसं कुणी हाताशी लागेल तशा पद्धतीनं, कुणाची जर इच्छा असेल, मी एक क्लेरिफिकेशन आता देतो, कुणाची जर इच्छा असेल की आपणही वामन दादांच्या गझलांवर काम करावं तर करू शकतात, मोकळे मनाने करू शकतात। फक्त माझी एकच इच्छा या ठिकाणी बोलून दाखवतो की त्यांनी काम करताना, गझलांवर काम करताना, ही आंबेडकरवादी गझल मी जशी साहित्यामध्ये मांडली तर ही गझल आंबेडकरवादी गझल म्हणूनच त्यांनी पुढे न्यावी, एवढीच माझी इच्छा आहे। आणखी एकच मिनिट मी तुम्हाला सांगेल की वामन दादांच्या रचनांवर जसं एक जवळपास 11 लोकांनी संशोधन केलेलं आहे, पीएचडी मिळवलेली आहे, तसं आता मुंबई विद्यापीठाच्या मध्ये मुंबई विद्यापीठामध्ये आंबेडकरवादी गझल ह्या विषयाला मान्यता दिलेली आहे आणि वामन दादाचा अभ्यास होतो आहे, तिथे ते संशोधक घेत आहेत। त्याबरोबर आमच्या सारखे आणखी काही नवखे गझलकार आहेत, औरंगाबाद विद्यापीठामध्ये बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद मध्ये आमच्या भगिनी एक आहे ज्योती स्वामी म्हणून, त्यांच्या प्रबंध लेखन सुरू आहे आता, त्यांनी वामन दादा हे मुख्य गझलकार घेतलेले आहे, त्यांचा अभ्यास सुरू केलेला आहे। अमरावती विद्यापीठामध्येही अभ्यास करणारी एक मुलगी माझ्या सानिध्यात आहे, तिने रजिस्ट्रेशन केलेलं आहे, याही ठिकाणी वामन दादांचा अभ्यास होतो आहे। आणि नागपूर युनिव्हर्सिटीमध्ये एका मुलीची तिथे इच्छा आहे, ह्या सगळ्या मुली आहेत, हे सगळे अभ्यासक आहेत, ते करतात। म्हणजे सांगायचं तात्पर्य हेच की वामन दादांच्या गझलांचं अभ्यास स्वतंत्रपणे व्हायला लागला याचा मला मनस्वी आनंद आहे। वा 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 वा। धन्यवाद सर। अनेक वेळ पासून आपण अत्यंत महत्वाची अशी माहिती दिलेली आहे,
वामनदादा कर्डक हे गीतकार आहेत आणि त्यासोबतच ते गझलकार आहेत, आणि ते कसे आहेत हे आपण विविध उदाहरणांद्वारे, त्यांच्या काही गझलांद्वारे, ते कोणती वृत्त आणि खूप खरं तर वेगवेगळी सुटी सुटी मांडणी आपण केली. आपण खरं तर एक संशोधक आहात हे आपल्या बोलण्यातून जाणवतोय. आपण वेगवेगळ्या अंगानं त्याची मांडणी करता. आणि दुसरी गोष्ट, वामनदादा गझलकार आहे हे मांडण्यासाठी मांडणारा हा स्वतः स्वतः गझलकार असणं खूप गरजेचं आहे, आणि तो गझलकार आपल्यात ठासून भरलाय पहिल्यांदा. आपण एक स्वतंत्र गझलकार आणि वामनदादांनी लिहिलेल्या गाण्याला गझला म्हणून आपण पेश करत आहात लोकांसमोर. आपलं काम निश्चित पूर्ण होईल, आपण हे आवाहन सुद्धा केलंय. मध्ये अर्धा मिनिट थांबवतो. बोला बोला आता समीक्षकही माझ्याशी जुळत आहेत बरं का. हो हो हो, वामनदादांच्या गझलांचे समीक्षकही आता माझ्याशी जुडलेले आहेत दोन. त्यांची नावं अनावधानाने राहून गेली ते म्हणून तुम्हाला थांबवून त्यांची नावं सांगतो. एक डॉक्टर प्रकाश राठोड म्हणून आहेत, डॉक्टर प्रकाश राठोड. त्यांनी गझलेवर बरस लेखन केलेलं आहे, वामनदादांच्या गझलांवर लेखन केलेलं आहे. एक डॉक्टर सर्जनादित्य मनोहर म्हणून आहेत, नागपूरचेच आहेत. ते माझ्या सान्निध्यात आले आणि गझल माझ्याकडून समजून घेतली आणि ते आता गझल समीक्षण करत आहे. म्हणजे असे काम सुरू आहे, परंतु ते काम छोटी आहेत, जरा आणखी काही लोक यायला पाहिजे. चालेल, तर अशा अनेक अंगानं प्रमोदजी वाळके यांनी अनेक अंगानं दादांचं गझल प्रेम, दादांनी गझल तीही जाणीवपूर्वक लिहिली, अभ्यासपूर्व लिहिली, अभ्यासपूर्ण करून गझल लिहिली, मांडलेली आहे. आपण सुद्धा रसिक प्रेक्षकांनी या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. प्रमोदजी वाळके आपल्याला सोबत आहेत, आपण पुन्हा कधीतरी त्यांना भेटूया. गझलकार वामनदादा म्हणून प्रमोदजी वाळके यांनी वामनदादांची मांडणी केलेली आहे. पुन्हा एकदा रसिक प्रेक्षकांना नम्र विनंती, जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्तानं आपण विविध कार्यक्रमाद्वारे दादांना अभिवादन करावं. ग्राम पातळीवर, तहसील पातळीवर अथवा जिल्हा पातळीवर शासनाला आपण निवेदन द्यावीत की दादांची जयंती आपण साजरी करा. आणि नंबर 3, की महाकवी वामनदादा कर्डक यांचं साहित्य, समग्र साहित्य प्रकाशित जे करत आहेत, ज्यापैकी 4 खंड ज्यांनी आता प्रकाशित केलेत, ते सागर जाधव यांचे 4ही खंड विकत घेऊन वाचा कृपया. जवळपास 1500 पेक्षा जास्त गाणी तुर्तास त्यांनी प्रकाशित केलेली आहेत त्या 4 खंडात, आणि अजून अनेक खंड येणे बाकी आहे. सागर जाधव यांच्याशी संपर्क करण्यासाठी आम्ही जाणीवपूर्वक बहुजन संघटकच्या वतीनं त्यांचा मोबाईल नंबर देत आहोत, 9822728912, 9822729812 हा सागर जाधव यांचा क्रमांक आहे. प्रमोदजी, आपण जवळपास 1 तास 26 मिनिट रसिकांशी आपण संवाद साधत होतात. तुमचं बहुजन संघटकच्या वतीनं अत्यंत मनापासून आभार मानतो आणि सर्व प्रेक्षकांचंही आभार मानतो आणि थांबतो. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.